तर मंडळी आमची केस आम्ही तुमच्या कोर्टात आणलो, त्याचा निकाल तुम्ही देवा. तर मॅटर मी पहिल्यापासून तुमका सर्व सांगते. हाय मुंबईत ना आता पाऊस पडल्यापासून मासेच भेटत नाही. जून जुलै म्हणजे बोटी बंदच, त्यामुळे ताजे मासेच भेटत नाही. तर मी दीपाली काय सांगलं, आता गावात चढणीचे मासे आणि आमच्या म्हणजे काय काय ठिकाणी चढणीचे मासे मिळतात आणि खेकडे पण मिळतात. आणि आमच्या गावात ना खाडी का वाण लावतात आणि वाणा का गुंजली, शेतूक, चुळ्याचे गर, असे तांबोशी असे मोठमोठे मासे मिळतात. आणि बापरे ते एवढे भारी लागतात ना मासे, म्हणजे विचारून सोना एवढे भारी लागतात. आणि माका त्याची आता आठवण येऊ लागली, कारण हे मासे भेटत नाही ना, माका त्या माशांची आठवण येऊ लागली. तर मी दीपाली सांगले शनिवार रविवार आता आपण गाडी करूया आणि गावात जाऊया, मासे खाऊया आणि येऊया. मासे खाऊसाठी 4-5 हजार रुपये खर्च करून जाणार आहे. ते का मी काय सांगलं 2,500-3 हजार रुपये जाऊ गाडी एका CNG लागा ते येऊ, म्हणजे 5-6 हजार रुपयात आपण जाऊ आणि मासे बिशे खाऊन येऊ. एवढ्या पैशात हाय मासे आणून खावा. तर आणि मासे भेटतच नाही तर काय करणार. तर म्हणजे तुम्हीच सांगा, चिकन खाऊन पण माशाची तलप ही कशानंच भागणार नाही. मंडळी बकलावा खाऊसाठी लोक दुबई का जातात, तर मासे खाऊसाठी आम्ही गावात आमच्या जाऊ शकत नाही काय? नाही जाऊ शकत. तुम्हीच सांगा, ह्या मॅटर तुम्हीच सांगा. माका तर गावात जाऊचा हो विषय पैशांचो नसता. जर मना तिला मासे खाऊ सारखा म्हणजे कोकणी असू देत किंवा ह्याचे आगरी कोळी असू देत, त्यांना मासे म्हटल्यानंतर ते मग हे बाकी दुसरा पैसो बिसो काय बघत नाही. मग 4,000 असू दे 5,000 असू दे, मासे हे खाणार म्हणजे खाणार. आणि तुम्ही एका सहमत हास की नाही आणि आम्ही गावात जायचा मासे खाऊ काय नाही, नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कोर्टात आम्ही केस टाकलेली आहे. माझं तर मत नाही जायचं, याचं मत नाही म्हणता, मी म्हणते जाऊचा.